नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच सुंदर आणि सोपी अशी ही स्लिंग बॅग. ही स्लिंग बॅग मोबाईल आणि छोट्या वस्तू ठेवण्यासाठी रोजच्या वापरासाठी अतिशय परफेक्ट आहे. चला तर झटपट या बॅगेसाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा 4 प्लाय धागा घेतलेला आहे. त्यानंतर हे 4 नंबरचं क्रोशे हुक, कात्री, डार्निंग नीडल आणि मी हा मोती लावणार आहे. या ऐवजी बटन वापरलं तरीही चालेल. स्लिप नॉट करूया. यानंतर यावर आपल्याला चैन करायच्या आहेत. तर चैन या समसंख्याच असायला हव्यात, म्हणजेच 2च्या पटीत या आपल्या चैनची संख्या असायला हवी. मी इथे 32 चैन करून घेणार आहे. 1 2 3 4 करून घेऊया. 32 चैन केल्यात मी. यानंतर 1 2 3 पहिल्या 3 चैन सोडून द्यायच्या आणि चौथ्या चैन मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. पहिल्या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. तर एका लूप मध्ये 2 डबल क्रोशे झालेले आहेत. आता त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे. शेवटच्या लूप पर्यंत येऊया. ओळ पूर्ण केली मी. शेवटच्या चैन पर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या चैन मध्ये 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3 डबल क्रोशे शेवटच्या चैन मध्ये केलेले आहेत. या बाजूने विणायचं आहे. पुढच्या लूप मध्ये इथे एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. विणताना हा धागा त्यात विणायचा आहे, म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे. आता याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे आणि ही ओळ पूर्ण करूया आणि या पहिल्या चैन पर्यंत येऊया. शेवटी आलेलो आहोत. आता या पहिल्या चैन मध्ये इथे पुन्हा एक डबल क्रोशे करायचा आहे. म्हणजे इथे सुरुवातीला आपण एका लूप मध्ये 2 केले होते आणि हा तिसरा डबल क्रोशे झालाय. तर पहिल्या आणि शेवटच्या चैन मध्ये 3 डबल क्रोशे केलेले आहेत. आता या पहिल्या 3 चैनच्या सर्वात वरच्या चैन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर ही सरळ बाजू बाहेरच्या बाजूला काढायची आहे. तर ही अशी आपली पहिली ओळ तयार झालेली आहे. यानंतर आता दुसरा राऊंड पाहूया. आता डबल क्रोशे करायचा आहे. नव्या पद्धतीने एक डबल क्रोशे करूया. पहिला डबल क्रोशे या पहिल्या या 3 चैन वर झालेला आहे. यानंतर पुढच्या प्रत्येक लूप वरती एक एक डबल क्रोशे करायचा आहे. हा दुसरा, तिसरा. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. प्रत्येक लूप वर एक एक डबल क्रोशे करायचा आहे. शेवटी आलेलो आहोत. आता शेवटी या पहिल्या डबल क्रोशेच्या वरच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. आता यानंतर पुढची ओळ पाहूया. पुन्हा या पहिल्या डबल क्रोशे वरती एक डबल क्रोशे करायचा आहे. लूप सोडून घेऊया आणि पहिला डबल क्रोशे करूया. हा पहिला डबल क्रोशे झालाय. यानंतर यावर एक चैन करायची आहे. इथे एक चैनचा, इथे एक डबल क्रोशे आणि एक चैनचा गॅप याप्रमाणे झालेला आहे. हा दुसरा डबल क्रोशे सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया.
यावर पुन्हा एक चेनचा गॅप करूया. पुन्हा वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आणि त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा एक चेनचा गॅप करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आणि त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा वर एक चेन करायची, खाली एक चेन सोडून द्यायची आणि पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा एक चेन वर केली, खाली एक चेन सोडायची आणि त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया आणि शेवटी येऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी इथे हे या एक लूपचा गॅप आहे, इथे वर एक चेन करायची आणि या सुरुवातीच्या या डबल क्रोशेच्या वरच्या लूपमध्ये इथे एक चेनचा गॅप सोडायचा. इथे स्लिप स्टिच करूया आणि हा राऊंड जोडून घेऊया. इथे असे आपले 3 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. पुढची ओळ पाहूया. पुन्हा या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे करूया. आता या पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये इथे एक डबल क्रोशे. या डबल क्रोशेवरती पुन्हा एक डबल क्रोशे करूया. पुन्हा एक चेनच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा या पुढच्या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे. पुन्हा या एक चेनच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा या पुढच्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या गॅपमध्ये इथे एक डबल क्रोशे करूया. यानंतर या पहिल्या डबल क्रोशेच्या वरच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. तर 3 ओळींचा पॅटर्न आहे. यानंतर ही ओळ करायची आहे आणि पुन्हा ही ओळ करायची. या ओळीमध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा एक चेनचा गॅप, एक डबल क्रोशे, एक चेनचा गॅप, याप्रमाणे पॅटर्न आहे आणि आपल्याला हवी तेवढी हाईट इथे आपण करून घेऊया. तर इथे मी या फोनच्या उंची एवढी हाईट करून घेतलेली आहे. यानंतर शेवटी एक चेन करूया. याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. सिंगल क्रोशे हा या बॅगेच्या मध्यभागापर्यंत करूया, मग दाखवते. मध्यभागी आलेले आहे. तर आता इथे लूप बनवायचे, तर चेन करूया. इथे मी इथे मोती लावणार आहे, तर मला मोतीच्या आकारा एवढं लूप करून घ्यायचंय. हे लूप इथं झालेलं आहे. इथे मी मला हवं तेवढं लूपच्या चेन केलेल्या आहेत. यानंतर आता पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे. आता याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया आणि शेवटी येऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर बॅगेसाठी लागणारा स्ट्रॅप करूया. तर यावरती 3 चेन करूया. पुन्हा यानोवर करायचा आहे आणि या पहिल्या लूपमध्ये एक अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा त्याच लूपमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढूया. क्लस्टर बनवायचा इथे आपल्याला. पुन्हा एकदा अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. यानंतर हुकवर 4 लूप राहतील. पुन्हा यानोवर करायचं आहे आणि सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून काढायचा आहे. इथे आपला पहिला क्लस्टर झालेला आहे.
यावर 3 चैन करूया, 1 2 3. पुन्हा आता इथे जो लूप आहे तिथे पुन्हा एक क्लस्टर करायचा आहे, 1 2 आणि 3. तीनदा अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून या सर्व लूपमधून एकदाच धागा बाहेर करायचा आहे. यावरती पुन्हा 3 चैन करूया, 1 2 3. पुन्हा क्लस्टर बनवायचा आहे, 1 झाला, 2 आणि 3. याप्रमाणे क्लस्टरवर क्लस्टर करत जायचे आणि आपल्याला हवा तेवढा बेल्ट इथे आपण बनवून घेऊया. शेवटी इथे एक चेन केली मी. यानंतर इथे याला बेल्टला इथे जोडून घेऊया. तर मी इथे दाखवण्यासाठी छोटा बेल्ट केलेला आहे. इथे बरोबर मध्यभागी दुसऱ्या बाजूला इथे जोडून घेऊया. यानंतर इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. या धाग्याला इथे व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. इथे मी सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेली आहे आणि इथे मध्यभागी हा मोती लावलेला आहे. याप्रमाणे इथे अशी आपली बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.